नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये. आजचा आपला विषय आहे युरोपची वांगेवाली म्हणजेच टोमल काकू. पण पॉडकास्ट सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच शेजारी असलेल्या बेल आयकनला प्रेस करा, सो दॅट कोणतीच अपडेट तुम्ही मिस करणार नाही. तर मग वाट कसली बघताय, चला सुरू करूया आजच्या आपल्या पॉडकास्टला. मंडळी सॉरी, आज जरा उशीर झाला पॉडकास्ट अपलोड करण्यासाठी, कारण काही महत्वाच्या कामामध्ये बिझी होते. आय नो तुम्ही सगळे खूप वाट बघत होते असणार सकाळपासून की आज सॅटर्डे आहे आणि आज वांगूचा पॉडकास्ट येईल याची, पण लेट अपलोड करण्याबद्दल पुन्हा एकदा तुम्हा सर्वांची माफी मागते मी. तर काल परवाच एक बाई गेली होती खारीच्या स्कूलमध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंगला. आता ती बाई कोण? ती म्हणजे वांगो. आणि हे ऐकून तर मला एवढं हसायला आलं होतं ना मंडळी, की म्हणजे काय बोलायचं या बाईला. हिच्या इंग्लिशचे वांदे आहेत हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. हिचं इंग्लिश म्हणजे दिस इज दॅट, दॅट इज दिस, अशी तुटकी फुटकी इंग्लिश जिला येते. ती गेली होती मुलीच्या शाळेमध्ये पॅरेंट्स टीचर मीटिंगला. तिथे जाऊन हिने काय केलं असेल हो मंडळी नेमकं? ह्याच्या त्याच्या तोंडाकडे बघत बसली असेल तोंड उघडं ठेवून, नाहीतर काकांनी दोन चार प्रश्न पाठ करून पाठवले असतील तेच तिथे जाऊन बोलली असेल. टोमल काकू सांगतात मोठ्या स्क्रीनवरती जे पॉइंट्स हायलाईट करत होते त्याचा मी पटकन फोटो काढून घेतला. म्हणजे कसं, अभ्यास घेताना इझी पडेल म्हणून. पण खरं काय कारण आहे माहिती आहे का मंडळी तुम्हाला? हिला वाचता आलं नसेल तिथे म्हणून हिने घरी येऊन तो फोटो कोळशा काकांना दाखवला असेल आणि मग त्यांनी ते एक्सप्लेन केलं असेल हिला. रोज आपली जुन्या दिवसाची जुनी सुरुवात करून येते आणि सांगते आता माझं आवरलं, आता मी देवपूजा केली, आता मी हे जेवण बनवते. ही बाई जे जेवण दाखवते ना, डाळ भात भाजी किंवा इतर काही, ते बघून अंदमंद बघताना आयडिया मिळते जेवण बनवायची. अरे यार कौन है ये लोग, कहां से आते है. हिचा भातुकलीचा स्वयंपाक बघून लोकांना जेवण बनवायची आयडिया मिळते. म्हणजे हिने जर जेवण नाही दाखवलं तर अंदमंद भक्त आणि त्यांचे घरचे उपाशी राहतील का? स्विमिंगच्या आधी सनस्क्रीन लावायची असते ते आता ही सांगणार. अगं बाई तुझ्या इथेच नाही ग शाळेमध्ये मुलांना स्विमिंग पूल आहे, आमच्या भारतात पण ना ऑलमोस्ट सगळ्या स्कूलमध्ये आहे. इनफॅक्ट आम्हाला तर फिफ्थ स्टँडर्ड पासून स्विमिंग, कराटे, डान्स हे सगळ्या ऍक्टिव्हिटीज वन्स इन अ वीक होत्या. त्यामुळे ना गप्पच बस, तू काय मोठेपणा सांगते आम्हाला. त्या शैलाला स्विमिंगला नेत होती तिथे पण कॅमेरा ऑन. अगं बाई मुलीसोबत जरा बोल, सगळंच काय शूट करते. त्या मुलींना जरा पण इंटरेस्ट नसतो तरी पण आपली त्यांना त्रास देते, वैतागत असतील त्या पण. मंडळी यावेळी मराठी मंडळवाल्याने बोलवलं नाही वाटते, मस्तच पान उतारा केलेला दिसतो हिचा, नाहीतर नक्कीच नाचकाम करत बसली असती. हिला इन्वॉल्व्ह नाही केलं ते तर खूप भारी काम केलंय त्यांनी. आता नुकताच डॉटर्स डे झाला, काकूंना एवढ्या दोन मुली आहेत पण यांच्या लक्षात नव्हतं वाटते, सेलिब्रेट नाही केलं यांनी काहीच. संध्याकाळी त्या शैलाने प्रॉन्स बनवायला सांगितले ते पण नाही दिलं तिला बनवून, सकाळची शिळीपाकी फ्लावरची भाजी होती तीच दिली त्यांना खायला. परवा टोमल काकू कुठेतरी बिझी होत्या त्यामुळे बिंडोक बाईने व्हिडिओ टाकला नव्हता. जरा काय व्ह्यूज कमी झाले ना की दुसऱ्या दिवशी गायब होते आणि कम्युनिटी पोस्ट टाकते. म्हणजे कसं, भक्त किती येडे आहेत हिला माहिती आहे, नवीन व्हिडिओ नाही टाकला तर जुन्या व्हिडिओला तरी व्ह्यूज येतील ना, सगळीकडून पैसाच पैसा कमवायचा आहे हिला. आता आपण सगळे बोलतो ना की कोळशा काय काम नाही करत, त्याच्यामुळे त्याला कुठेतरी पिटायला हिने दोन दिवसासाठी. दोन दिवस तर कोळसा बिझनेस मीटिंगला गेलाय बोलली आणि त्या व्हिडिओचं टायटल हिने काय ठेवलं होतं पाहिलं का मंडळी? बनोज दोन गेले दिवस बिझनेस साठी. कसले सस्ते नशे करते रे देवा ही बाई, व्हिडिओ टाकण्याआधी क्रॉस चेक तरी करते की नाही? मला तर वाटते घरातच कुठेतरी लपले असतील ते काका, दाखवायला पाहिजे ना की काम करतायत म्हणून नाटकं सुरू आहेत ही सगळी. यांच्या नाटकाला भुलू नका मंडळी अजिबात. आजकाल मंडळी खारीचं वागणं बघितलं का तुम्ही? खूप चेंज झालं आहे. पहिल्यासारखी ती हिच्या व्हिडिओ मध्ये येत नाही, इंटरेस्ट दाखवत नाही जरा पण, फॉर्मॅलिटी म्हणून हाय बाय करते फक्त. आता मी हे केलं, आता मी ते केलं. त्या सो कॉल्ड पेट्रोल पंप कमी ग्रॉसरी शॉपिंग केलेली तेव्हा फ्लावर घेतला होता ना बनोज काकांनी, त्याची भाजी अजून बनवते वाटते ही. खुरसनी खुरसनी करत असते आणि पराठ्यासोबत पण त्याची चटणी दिली होती. पत्रास्टेच्या केअरटेकर सारखी ना मला पण ही आता मनोरुग्ण वाटते. म्हणजे हिला थोडी तरी अक्कल दिली आहे की नाही देवाने? पराठ्यासोबत सुकी चटणी कशी काय खाणार होत्या त्या मुली?
घशा घालून तरी उतरलं असेल का त्या मुलींच्या काही? प्रत्येक युट्यूबरचं एकच इच्छा आहे, आम्ही आमच्या मुलांची मेमरीज जपण्याचा प्रयत्न करतो, त्याच्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवतो. मोठेपणी त्या मुली व्हिडिओज बघतील त्यांच्या लहानपणीचे. मंडळी, मला एक समजत नाही, आता एवढ्या त्या मुली जन्मापासून ह्या काकू व्हिडिओ बनवतात, किती वेळा मग यांनी ते व्हिडिओ बघितले? नाही म्हणजे ह्या टोमल काकू तर असं दाखवतात ना की ह्या खूप बिझी असतात, मग कधी या जुन्या मेमरीज बघतात मला सांगा बघू. आणि जर यांना एवढ्या मेमरीजच जपायच्या आहेत तर मग यांनी मॉनिटायझेशन तरी ऑन कशाला ठेवलंय ना? म्हणजे मुलींच्या बालपणावरती पण यांना पैसे कमवायचे आहेत का? त्या मुलींनी सांगितलं तेव्हा कुठेही बाई गेली ते पडदे चेंज करायला, नाहीतर वाटते ते पडदे पण चेंज केले नसते हिने. मला तर असंच वाटते नुसते खालचे रूम साफ करत असेली, कारण हिला नाचकाम करायचं असते ना दिवसभर. आता मी हे केलं आता मी ते केलं सांगायचं असते, म्हणून मग ती किचन आणि लिव्हिंग रूमच साफ करत असेल आणि बाकीचे रूम तसेच ठेवत असेल. काय तर बोलते, मला साफसफाई करायला खूप आवडते. अगं बाई, एवढंच जर तुला साफसफाई प्रिय आहे मग मायरी असताना कबाडखाना का करून ठेवला होतास ग तू? एवढा रोंबाट होता तुझ्या मायरी, मग तो का बरं साफ नाही केलास तू? त्या मटकी वेळेवरच हिने त्या मुलींना झोपवलं असणार. कशी आहे ना ही, एखादी आई मुलांनी दोन पोळ्या मागितल्या तर तीन देते आणि ही एक, हिला बनवायचा कंटाळा म्हणून भेळ वगैरे देते त्यांना, म्हणजे त्यांना भूक नाही लागणार नंतर. आज केले वांगोने आयब्रोज. अरे यार, या बायका जेव्हा असं छोट्या छोट्या गोष्टी सांगतात ना, खरंच वाटते की या बायकांना काहीच काम नाही आहे. आणि आपण जरा काही बोललो ना यांना की मग मिरच्या झोंबतात. जर कधी यांच्या कॉन्टेंट वरून यांना कॅरीने रोस्ट केलं ना तर मग ह्या काय करतील हो मंडळी? लगेच दुसऱ्या दिवशीपासून सुतासारख्या सरळ होतील. मुलीला ग्रॉसरी आणायला का घेऊन जाते माहिती आहे का ही काका नसताना? काय आहे ना मंडळी, सगळीकडे फिल्मिंग अलाउड नसते ना, आणि काकू स्टिक घेऊन नाही जाऊ शकत, त्यामुळे त्या मुलीकडे कॅमेरा देतात. म्हणजे कसं, पकडली गेली तर ती मुलगी जाणार ना, कोण काय तिला ओरडणार नाही किंवा काय बोलणार नाही. मुलांचा असा चुकीचा वापर करते ही बाई. एक नंबरची मतलबी आहे. दूध भाजीपाला तर आपणही आणतो रोज, त्यात काय वेगळं आहे का? पण नाही, टोमल काकू दाखवत बसतात सगळंच. आता पण तेच केलं, घेताना तर या बाईने दाखवलंच होतं पण आणल्यानंतर पण दुकान मांडून बसली होती नेहमी सारखी. नेहमीप्रमाणे जेवण बनवायचा कंटाळा आल्यामुळे एकच पुलाव बनवला. एखादी बाई बोलली असती नवरा दोन दिवसांनी घरी येतोय, काहीतरी चमचमीत जेवण बनवूया त्याच्यासाठी. पण कसलं काय, एवढी आळशी बाई आहे ना की पुलावरतीच भागवलं. आळस हा माणसाचा शत्रू असतो हे माहितीच असेल तुम्हाला मंडळी, पण ह्या टोमल काकूंचा ना आळस मित्र आहे. मागे तुम्हाला तर माहितीच आहे ही बाई कशी ग्रॉसरी शॉपिंगला गेली होती तेव्हा चोरून चोरून चेरीज खात होती. हेच आता ती मुलगी शिकली आहे. शाळेच्या बाहेर कुठे अक्रोड पडले होते ते बॅग मध्ये टाकून घेऊन आली हिला दाखवायला. ते अक्रोड दाखवताना पण खोकत होती, हात तरी धुतला होता की नाही हिने जेवण बनवण्याच्या अगोदर, हा मोठा एक प्रश्नच आहे. 10 वर्ष झाली हिच्या लग्नाला पण हिला साधी बुंदी बनवता येत नाही. स्वतःच्या थोबाडासारखीच ती बुंदी बनवली होती, एकदम वाकडी तिकडी. खरंच येडी आहे ही. आजचं टायटल काय तर मुलांना कामाची सवय लागायला हवी. अगं बाई, तुला किती कामाची सवय आहे ते बघ आधी, कामचोर आहेस तू एक नंबरची. मंडळी, 10 महिन्यांअगोदर म्हणजेच 5 नोव्हेंबर 2023 ला ह्या टोमल काकूने एक हेअर ऑइलचं प्रमोशन केलं होतं. त्यात पण ही बोलली होती की हे आयुर्वेदिक हेअर ऑइल आहे आणि याच्यामुळे माझे केस झाडू सारखे सिल्की झाले आहेत. त्याच्या आधी पण ऑगस्ट 2023 मध्ये ह्या काकूने एक हेअर ऑइलचं प्रमोशन केलं होतं आणि आता काही दिवसांअगोदरच हिने आदिवासी हेअर ऑइलचं प्रमोशन केलं होतं. मग आता ही बाई त्या आदिवासी हेअर ऑइलचं का बरं रिव्ह्यू देत नाही आहे? ही वापरते ना तेल, मग 15-20 दिवसांमध्ये तर हिला चांगलाच फरक पडला असेल. काय आहे ना मंडळी, हिला पण माहिती आहे ते तेल फेक आहे, तरी पण उगाच स्वतःचं नुकसान तर करून घेतलंच आहे हिने नको नको ते प्रोडक्ट वापरून, पण ही आता दुसऱ्यांचं पण नुकसान करते. आता त्या दिवशी ती कॅलिफोर्नियाची ढेमशी गेली होती ना द्राक्षाच्या बागेमध्ये, तर तिचं बघून ही गेली सफरचंदाच्या बागेमध्ये. नुसती आपली एकमेकींची कॉपी करत असतात दोघी जणी. ह्या बाईला काही बोला मंडळी, तरी पण ही कुत्र्याच्या शेपटी सारखी आहे, वाकडी ती वाकडीच राहणार, सुधरण्याचं कधी नाव नाही घेणार. तर मंडळी, आजसाठी एवढंच. आजचं पॉडकास्ट मी इथेच थांबवते. तुम्हाला आजचं पॉडकास्ट कसं वाटलं ते मला नक्की कॉमेंट करून कळवा आणि पॉडकास्ट आवडलं असल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच शेजारी असलेल्या बेल आयकनला प्रेस करा सो दॅट कोणतीच अपडेट तुम्ही मिस करणार नाही. धन्यवाद.